श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। वेंगुर्ले येथे अयोध्या या महानाट्याचा भव्य शुभारंभ सोमवारी 15 जानेवारीला झाला। या शुभारंभाच्या प्रयोगाला तुफान प्रतिसाद मिळाला। जय श्रीराम नामाने अवघं नाट्यमय राममय झालं होतं। सिंधू संकल्प अकादमी व सागर एंटरटेनमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने वेंगुर्ला नगर परिषदेच्या नाटककार मधुसूदन कालेलकर सभागृह येथे अयोध्या या महानाट्याचा शुभारंभ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कोकण प्रांताचे महासंचालक अर्जुन उर्फ बाबा चांदेकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून व श्रीरामाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आला। यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं। यावेळी श्री राम मंदिराच्या लढ्यात सहभागी असलेल्या कारसेवक बागलकर गुरुजी व गजानन दामले यांचा शाल श्रीफळ व राम मंदिर प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला। तसंच या कार्यक्रमाच्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल प्रसन्ना देसाई यांचा विशेष सन्मान करण्यात आला। कार्यक्रमाचे प्रास्ताविक मयूर खानोलकर, स्वागत प्रसन्ना देसाई, सूत्रसंचालन शशांक मराठे यांनी केलं। जय श्रीराम, जय श्रीराम, वंदे माता की जय, गंगा माता की जय, गौ माता की जय, सनातन धर्म की जय, वंदे मातरम। आपल्या स्वतःच्या जन्मभूमीत सन्मानाने जात आहेत आणि यासाठी हजारो लोकांचं बलिदान आहे आपल्याला माहिती आहे आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा आम्ही छोटंसं पुष्प त्यांच्याप्रती आम्ही अर्पित करत आहोत। इथे मगाशी साहेब म्हणाले आपले कारसेवक इथे जे तिकडे बावरी पाडायला गेले होते ते इथे कारसेवक उपस्थित आहेत। एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण आपण ह्या जे आनंदाचे आपला श्रीराम आनंदाने जो आपल्या जन्मभूमीत परत येतो याचं खरं कारण हे आहे। त्यामुळे त्यांनी कारसेवा केली। आम्ही या महानाट्याच्या निमित्ताने एक रामसेवा करण्याचा प्रयत्न करतो आहोत। तुम्ही सगळेजण आम्हाला याच्यात पाठिंबा द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो। आजचा पहिला प्रयोग आहे, काय चुकलं मागलं तर आम्हाला नक्कीच क्षमा कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो। हे महानाट्य या देशाच्या कानाकोपऱ्यात सर्व भाषिकांपर्यंत पोचावं आणि तेवढी त्याची व्याप्ती वाढावी, तेवढी त्याच्याबद्दलची लोकांची बघण्याची उत्सुकता वाढावी, एवढं या महानाट्याला यश प्राप्त व्हावं अशा प्रकारच्या मनापासून शुभेच्छा देतो। आणि या देशामध्ये हे नवीन पर्व सुरू होतं आहे। आपण सगळेजण भाग्यवान आहोत की आदरणीय मोदी साहेबांच्या प्रयत्नातनं त्यांच्या यशस्वी नेतृत्वामुळे आज आपल्याला हे परिवर्तन पाहता येत आहे आणि म्हणून या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला त्यांचे हात बळकट करण्यासाठी सुद्धा सगळ्यांना आशीर्वाद द्यावेत अशा प्रकारची त्यानिमित्ताने विनंती करतो। त्यामध्येच एवढा उत्साह या ठिकाणी आहे। बाबा काल मी सासुलीला होतो, म्हणजे वातावरण कसं असतं बघा, ते सासुलीमध्ये आमच्या महिला भगिनी भगव्या साड्या परिधान करून राम जप करून सगळ्या 500 वर्षानंतर राम लल्ला स्वतःच्या त्या ठिकाणी अयोध्येमध्ये ठिकाणी प्रवेश करतायत आणि त्याचा शुभारंभ
आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सगळ्या आमचे आदरणीय संघचालक भागवत साहेब आणि असंख्य महंतांच्या उपस्थितीत प्रवेश करतायत, ह्याच्यासारखा आनंदाचा दुसरा दिवस या ठिकाणी असणार नाही. आणि म्हणून संपूर्ण देश नाही तर संपूर्ण जगभर हे वातावरण आहे. म्हणजे बाबा जवळजवळ 50 देशामध्ये वेगवेगळ्या अशा रॅल्या निघाल्या. म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटते की अमेरिकेसारख्या ठिकाणी पण रॅली निघाली. अमेरिका, कॅनडा सगळ्या ठिकाणी रॅली निघून आज जरी मी काय राजकारणावर बोलणार नाही, पण विरोधकांनी काही जरी म्हटलं तरी वातावरण पूर्णपणे आज या सगळ्या राममय या ठिकाणी झालंय. बाबा याच्यातला एक किस्सा सांगतो. 1992 मध्ये ज्यावेळी हा ढाचा पडला त्याच वेळी सगळ्या ठिकाणी इमर्जन्सी लागली. म्हणजे सगळ्या ठिकाणी शोधाशोध सुरू झाली आणि भारतीय जनता पक्ष आणि इथले सगळे जे ठराविक कार्यकर्ते त्या काळात होते त्यांना पोलिटिशियनला आणलं, कणकवली पोलिटिशियन. आणि मग शेवटी तिथले प्राण, तिथले तहसीलदार ते म्हणे नाही हे ना आम्ही आत करणार, यांना स्थानबद्ध करणार, अमकं करणार. म्हटलं नाही कसे करणार तुम्ही, हे बिचारे काय करणार नाही. डॉक्टर करमळेकर होते, आमचे बाकरे होते, अनेक वेगवेगळे त्यावेळीचे कार्यकर्ते होते. आणि शेवटी पोलीस आणि प्रशासनाची इतका वाद झाला की आम्ही जी सगळी त्यावेळी शिवसेना असलेली मंडळी, आम्हाला जवळजवळ 14-16 दिवस सावंतवाडीच्या जेलमध्ये साहेब जावं लागलं. दुसऱ्या दिवशी आमचे आपा गुप्ते आम्हाला भेटायला आले. मला सांगायचं एवढंच आहे की याच्यात भाग घेताना कुठल्याही प्रकारचं काय वाटलं नव्हतं की त्यावेळी हे रामाचं मंदिर 22 तारीखला त्याचं उद्घाटन होईल अशा प्रकारची आशा अपेक्षा पण नव्हती. पण खरोखरच एक चमत्कार नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी केला आणि सगळ्याच घटना अशा जमत आणल्या आणि तारीख फायनल झाली. 22 तारीखला आपण अयोध्येमध्ये प्रवेश करतोय. मी खरोखरच प्रणय आणि त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना या नाट्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो की आपण एवढ्या इथं थांबून चालणार नाही की हा प्रयोग एवढा गाजू दे. मला खात्री आहे की रामाच्या आशीर्वादाने आपली मेहनत जी आहे त्या मेहनतीच्या आधारावर आपल्या टीम पूर्णपणे हा प्रयोग इतका यशस्वी होईल की आज याचं खूप नावलौकिक या ठिकाणी वाढेल. अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आपण सर्वजण हा कार्यक्रम बघण्यासाठी फार मोठे उत्सुक आहात. जास्त आपला न वेळ घेता मी पुन्हा एकदा मनापासून त्याला शुभेच्छा देतो. महाराष्ट्रभर आणि जिथे जिथे मराठी माणूस आहे, मराठी माध्यमातलं नाटक असल्यामुळे, तर त्या सगळ्यापर्यंत हा प्रवास निश्चितच पुढे जाईल यात कोणताही संदेह या ठिकाणी नाही. या सगळ्या नाट्य निर्मितीमध्ये त्याचं एक वैशिष्ट्य आहे. या नाट्याचे केदार देसाई जे लेखक दिग्दर्शक आहेत ते आपल्या सिंधुदुर्गातले आहेत. त्याची निर्मिती सुद्धा केलेली प्रणय दिले आमचे मित्र हे सुद्धा सिंधुदुर्गातले आहेत. त्यातल्या पूर्ण कलाकारांचा आणि तंत्रज्ञांचा संच हा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं असं की पहिला शुभारंभाचा प्रयोग आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये वेंगुर्ला नगरीमध्ये आणि सिंधू नगरीमध्ये होतो. आणि त्याच्याही पुढे ज्याचा उल्लेख झाला तर या नाटकामागची सगळी प्रेरणा आहे ते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे सुद्धा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत. त्यामुळे असं एक विलक्षण योगायोग या सगळ्याच्या निमित्ताने आहे. त्यामुळे या नाटकाचा जितका प्रवास होईल, जसा प्रवास होईल तो सगळ्या सिंधुदुर्ग वासियांसाठी अभिमानाचा असा असेल. त्यामुळे या नाटकाला मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष या नात्याने, प्रणयचा एक जवळचा मित्र या नात्याने शुभेच्छा व्यक्त करतो. त्याच्या सगळ्या कलाकारांना शुभेच्छा देतो. त्या राममय वातावरणाचा आपण सगळेजण अनुभव घेत आहोत. सोशल मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, या सगळ्यामध्ये आपल्याला रामाशिवाय काही दिसतच नाहीये. म्हणजे जिकडे पाहावं तिकडे राम. आणि स्वाभाविकपणे प्रश्न निर्माण होतो की राम म्हणजे काय आहे. तर राम म्हणजे मंगलमय वातावरण, राम म्हणजे पावित्र्याचं वातावरण, राम म्हणजे सद्गुणांचं वातावरण, राम म्हणजे त्यागाचं वातावरण, राम म्हणजे समर्पणाचं वातावरण. ह्या सगळ्या गोष्टींचा, सगळ्या शब्दांचा शब्द अपुरे पडतील. तर ह्या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी स्वाभाविकपणे ज्यावेळी रामराज्याची संकल्पना समोर येते आणि आपण स्वाभाविकपणे म्हणून जातो की या देशामध्ये रामराज्य अवतरणार आहे. प्रभू रामचंद्रांची प्रतिष्ठापना ज्या वेळेमध्ये होते तो योगायोग आणि देशातलं वातावरण या सगळ्याचा विचार करताना आणखीन एक मुद्दा माझ्या डोक्यामध्ये आला
की या देशामध्ये अनेक वर्ष हिंदूंचं साम्राज्य नव्हतं. हिंदू राजा या देशाला नव्हता. आणि 1674 साली पूजनीय गागा भट्टांनी येऊन महाराष्ट्रामध्ये या देशाला हिंदू सिंहासन प्राप्त करून दिलं आणि तो अभिषेक करविला. आणि त्यांचेच वंशज आज प्रभू रामचंद्रांची रामलल्लाची प्रतिष्ठापना करताना दिसत आहेत. याच्यामागे एक दैवी संकेत आहे, एक राष्ट्रीय संकेत आहे आणि तो आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. सहजासहजी घडून आलेल्या ह्या गोष्टी नाहीये. एक प्रचंड संघर्षाची अशी एक धारा आणि त्या प्रचंड संघर्षाच्या धारेतून तावून सुलाखून निघालेला असा हा हिंदू समाज, भारतीय समाज आज ताठ मानेने आपल्या प्रभू रामचंद्रांच्या जन्मस्थानी रामलल्लाची प्रतिष्ठापना करण्यासाठी निघालेला आहे. प्रतिष्ठापना होईल. रामराज्य कोणी म्हटलं म्हणून होणार नाही, घोषणा केली म्हणून होणार नाही. रामराज्य म्हटल्यानंतर सगळ्यात मोठी जबाबदारी येते ती सर्वसामान्य मंडळींची येते, सर्वसामान्य माणसांची येते, जनतेची येते. रामराज्यातल्या जनतेचं वर्तन कसं असलं पाहिजे, रामराज्यातल्या जनतेचा विचार कसा असला पाहिजे, रामराज्यातल्या जनतेचा आचार कसा असला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचे संदर्भ हे त्या रामराज्याशी निगडीत आहेत. आणि म्हणून राज्यकर्त्यांच्या जबाबदारीपेक्षा सुद्धा सामान्य माणसांची जी जबाबदारी आहे ती यामध्ये महत्वाची आहे. आपण हा सतत संघर्ष करत असताना प्रत्येक वेळेला आपल्याला अनेक वेगवेगळ्या विषयांना सामोरं जावं लागलं आणि त्या प्रत्येकाला आपण त्याच ताकदीने आणि तितक्याच समर्पकपणे उत्तर दिलंय. आणि म्हणून आज आपण हा आजचा 22 जानेवारीचा दिवस बघण्यासाठी पुढे चाललेलो आहोत. अनेक कारसेवक आपल्यामध्ये होते, अनेक कारसेवक या सगळ्या संघर्षाच्या काळामध्ये ज्यांचं बलिदान झालंय त्यांचंही यावेळी स्मरण करण्याची आवश्यकता आहे. मला या प्रसंगी आठवण येते की आपल्या जिल्ह्याचे विश्व हिंदू परिषदेचे मंत्री रंगनाथजी आटलेकर हे त्या काळामध्ये ह्या सगळ्या आंदोलनाचं नेतृत्व करत होत्या. आज आपल्यामध्ये ते नाही आहे. आणि मगाशी उल्लेख म्हणून प्रभू रामचंद्रांच्या जीवनातली प्रत्येक गोष्ट ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी प्रत्येक गोष्टीतनं आपल्या जीवनासाठी आदर्श जे आहेत ते आदर्श आपल्या समोर येतात. प्रभू रामचंद्रांनी जे आदर्श प्रस्थापित केले त्या मार्गावरती जर आपण चाललो तर खऱ्या अर्थाने रामलल्लांची प्रतिष्ठापना आणि रामराज्याचे आपण पायीक ठरू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.